नमस्कार, शिक्षा 26 गोरपड चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही हिट करा. तर पहा, आज आपण प्रजासत्ताक दिनाविषयी माहिती म्हणजेच थोडक्यात भाषण पाहणार आहोत. भारतामध्ये प्रजासत्ताक दिन हा खूप मोठा उत्सव म्हणून साजरा केला जातो. 26 जानेवारी 1950 या दिवशी भारतीय संविधानाला लागू करण्यात आले होते. तेव्हापासून प्रजासत्ताक दिन म्हणून हा दिवस 26 जानेवारी हा दिवस साजरा करतो. आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष, आदरणीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजनवर्ग आणि स्वतंत्र प्रजासत्ताक देशाचे सुजाण देशवासी असलेले बंधू आणि भगिनींनो, आज प्रत्येक भारतीयांसाठी आनंदाचा, उत्साहाचा, सन्मानाचा आणि अभिमानाचा दिवस आहे. आज आपल्या भारताचा प्रजासत्ताक दिन म्हणजेच संविधान लागू केल्याचा दिवस. नसे फक्त पुस्तक, हा भारतीय धर्मग्रंथच. समृद्ध संविधान बनले देशाचे सुज्ञ पालक. गुलामगिरी संपली, झाले गणराज्य. सत्ताधारी बनले चालक, जनता झाली मालक. प्रजासत्ताक दिवस, ज्या दिवशी गुलामगिरीत असलेला प्रत्येक भारतीय या देशाचा मालक झाला, तो दिवस, ज्या दिवसाची समृद्ध असे संविधान मिळाले, भारतीयांच्या हातात सत्ता आली, देशाची प्रजा सत्ताक बनली, आपल्या देशात सर्वात मोठी लोकशाही अवतरली, भारत देश हा एक लोकशाही प्रणित देश बनला, लोकांचे, लोकांनी आणि लोकांसाठी चालवलेले जनतेचे राज्य म्हणजे गणराज्य. आज आपण जे गणराज्य अनुभवत आहोत, त्याच्या निर्मितीसाठी ज्या ज्या क्रांतिकारकांनी आपल्या प्राणांचे बलिदान दिले, अशा थोर नेत्यांना कोटी कोटी प्रणाम.